नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवतो आहोत खानदेशी खिचडी. तर मी आहे धुळ्याची आणि मी आज बनवणार आहे खानदेशी खिचडी जशी आमच्याकडे बनवली जाते. बेसिकली आमच्याकडे नवरात्रीच्या 9व्या दिवशीच पुरणपोळी वगैरे करून देवीला नैवेद्य ठेवलं जातं. आणि आज आहे दसरा आणि आज मी खिचडी बनवते कारण कालचा गोड खाऊन खूप कंटाळा आला होता. त्यासाठी मी आता मस्तपैकी असा कांदा बारीक चिरून घेते आणि आपल्याला बटाटाही लागेल आणि मी बटाटाही छान कापून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. आपलं मराठी चॅनल यार, करा ना सबस्क्राईब. बटाटासुद्धा कापून घेते आणि याचबरोबर आपल्या कुठल्या कुठल्या गोष्टी लागतील मी तुम्हाला हळूहळू सांगेल. ही जी खानदेशी पद्धत आहे खिचडी बनवण्याची थोडीशी वेगळी आहे. मी सासरी येऊनच शिकली माझ्या सासूबाईंकडनं आणि मी आधी आपली सिंपलवाली खिचडी बनवायचे. आता मी घेतली शेंगदाणे छान आपल्याला लागणारे शेंगदाणे तर आमच्याकडे फार आवडतात खिचडीमध्ये, तो इट्स मॅन्डेटरी. त्याचबरोबर आता टोमॅटो घेणार आहे आणि आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट पण लागणार आहे. तुम्हाला जर लसूण घालून आवडत असेल तर तुम्ही लसूण पण घालू शकता, पण मी ते टाईम वाचवण्यासाठी अद्रक लसूणची पेस्ट घेतली कारण मला लसूण सोलायचा कंटाळा येतो. छान बारीक टोमॅटो चिरून घ्यायचे. थोडंसं 1 टीस्पून, कारण त्याच्यामध्ये जे अद्रकचं जे स्मेल येतो तो एक्सेसमध्ये नको व्हायला, त्यासाठी मी थोडीशी घेतली आहे 1 चमचा भरून. तर मी ते सर्व जिन्नस घेतलेले आहे जे खिचडीसाठी लागणार आहे. फक्त कोथिंबीर बाकी आहे जी आपण शेवटी ॲड करणार आहोत. तर चला खिचडी बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले तर मी इथे 1 तांब्या भरून पाणी जे असतं ते उकळायला ठेवलं. त्याच्यानंतर इकडे कुकर लावला आणि मी तांदूळ आणि तुरीची डाळ मिक्स करून घेतलेली आहे. ती मी नंतर धुवेल जेव्हा मला टाकायची असेल. तर सगळ्यात पहिले मी टाकते आहे तेल. 2 पळ्या तेल टाकायचं आहे. ते छान तापू द्यायचं. तोपर्यंत मी तांदूळ छान धुवून घेते. हे बघा अशा पद्धतीने 2-3 पाण्यामध्ये छान धुवून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडे मी जिरे, मोहरी वगैरे टाकून घेईल आणि त्याच्यानंतर जातील कांदे. माफ करा, मला इथे थोडा कॅमेरा व्यवस्थित सेट नाही करता आला, सो सॉरी. आणि लगेच बटाटे पण टाकून घेते आणि ते छान शिजवून घेते मी. आणि लगेचच मी शेंगदाणे पण टाकते आता हे सर्व छान परतवून घ्यायचं. कांदा जोपर्यंत लालसर होत नाही हे बघू शकता तोपर्यंत मी असं छान परतवून घेणार. आता हे बघा माझा कांदा थोडासा लालसर होतोय
बटाटे वगैरे जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण तसं इथे खिचडीमध्ये छान शिजले जातात. फक्त कांदा थोडासा परतवून घ्यायचा. आता माझी फेवरेट गोष्ट ती म्हणजे अद्रकची पेस्ट, अद्रक लसणाची पेस्ट. इकडे पाणी पण उकळतं आहे सायमल्टेनियसली. खानदेशी खिचडीमध्ये आणि आपल्या साध्या खिचडीमध्ये एकच फरक आहे, तो तुम्हाला आत्ता कळेल पुढे. आता मी टोमॅटो टाकते. खानदेशी खिचडी थोडीशी तिखट असते आणि बनवण्याची थोडीशी पद्धत त्याची वेगळी असते, ती मी तुम्हाला सांगते आता. आता हे सगळे जिन्नस गेले आले आहेत आपल्या खिचडीमध्ये आणि ह्याच्यामध्ये आता लाल मसाला टाकते, जो काश्मीरी लाल मिरची पावडर असते ती 2 चमचे. त्याच्यानंतर धना पावडर टाकते आणि अर्धा चमचा हळद टाकते आणि मीठ पण लगेच टाकून देते मी. माप माहीत असतं मला, त्याच्यामुळे मी मीठ लगेचच टाकून देते आणि हे छान मिक्स करून घेते. आणि हेच फरक आहे खानदेशी खिचडीमध्ये, की लगेचच आपल्याला तांदूळ थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत, जस्ट परतवून घ्यायचे, थोडा वेळ शिजू द्यायचे 5 ते 10 मिनिट आणि नंतर मग आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता इकडे आपलं पाणी उकळलेलं आहे. आपल्याला आता हे आपल्या खिचडीमध्ये ॲड करायचं आहे. ते थोडं थोडं मिक्स करायचं. थोडंसं पाणी टाकल्यानंतर असं छान मिक्स केलं की याच्यामध्ये जे काही मसाले आहे किंवा मीठ आहे ते छान एकजीव होतात आणि मग उरलेलं पाणी टाकायचं. कारण नंतर अचानक आपण जेव्हा कुकरचं झाकण उघडतो आणि वाढतो तेव्हा आपल्याला कळतं अरे व्यवस्थित मिक्स नाही झालं आणि मग मिक्स करायला खूप जीवावर येते. त्याच्यामुळे छान मिक्स करून मगच कुकरचं झाकण लावायचं. आता मी याच्या 3 शिट्ट्या काढून घेते. 1 शिट्टी मोठ्या गॅसवर आणि 2 शिट्ट्या कमी गॅसवर. आणि इथे आपली खिचडी तयार झाली आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या खिचडीला. फ्रेंड्स, तुम्ही पण ही खिचडी घरी बनवून बघा, जशी मी बनवली माझ्या पद्धतीने, आणि मला नक्की कळवा कशी झाली ते. आता फक्त कोथिंबीर बाकी आहे, जी मी छान टाकून घेते. आणि मी या व्हिडिओच्या शेवटी छान फोटो टाकले आहे जशी माझी खिचडी बनवली. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी आवडली, आणि तुम्ही धुळ्याचे असाल तर नक्की मला मेसेज करा. थँक्यू सो मच.